हाय गाईज, वेलकम टू बॅक माय यूट्यूब चॅनल. आणि पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा स्वागत करतो. आणि आज सकाळचे 10 वाजलेत आणि आम्ही चाललो आहे आमच्या गावच्या ग्रामदेवतेच्या मंदिराकडे. आज गोंधळ आहे. तर गोंधळ आहे तर आज कशा पद्धतीने गावाकडे आपल्या ग्रामदेवतेच्या मंदिरात गोंधळ कसा साजरी केला जातो आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि आपल्यासोबत प्रणव आहे. प्रणव पण चालतो आणि बघूया. तर मंदिर जवळच आहे आणि तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ सुरू करूया. इथे आहे मंदिर, त्या साईडला जिथे लाईटीचा पोल गेलाय मंदिर आहे तिथे. तर दाखवतो मी, आपण तिकडेच जाऊया. एकदम ह्या साईडला बघा कसा एकदम उंच उंच डोंगर दिसत आहेत. इकडे भात अजून करतात काय. गोंधळ चालू आहे, आवाज येतोय. आणि मंदिर कशा पद्धतीने जुन्या पद्धतीने कसा आहे तो आपण बघूया पुढे. गावाकडे एक वेगळीच प्रथा आहे गोंधळाची. तर संपूर्ण म्हणजे सगळ्या तालुक्यांमध्ये ही प्रथा चालते. एक वर्षाला एक गोंधळ होतो आणि गोंधळामध्ये आपल्या गावच्या देवी देवता आहेत त्यांचं म्हणजे त्यांना काय नाही काहीतरी आपण बली देतो. म्हणजे काहीतरी त्यांची हे असते, प्रथा असते, ते आपण देतो. तर जाऊया पुढे आणि बघूया प्रत्यक्षात कशा पद्धतीने गोंधळ साजरी केला जातो. गावातील 2 ग्रामस्थ गोंधळाची व्यवस्था करण्यासाठी काट्या आणायला आल्यात. म्हणजे हे बघा, आमचं मंदिर आहे रानावनात. बघा कसं एकदम निसर्गवर्णीय वातावरण, एकदम खास. हे सानची पालखी असते, सानवती शिमग्यामध्ये जी पालखी फिरते ती पालखी पहिल्या दिवशी आमच्या ह्या सानवरती असते. बघा कसा वाटतंय, एकदम कडक व्ह्यू, एकदम जबरदस्त वाटतोय. आकाश नीला नीला, सकाळीच पाऊस पडलाय. आता आपण मंदिरात जाऊया. माणसं नाही आलीत. कोण पण चावी. आपण छोटा शंकरचं मंदिरात बघूया. हो, पूजा चालली.
सगळे देव आहेत. आता नावं तरी मला माहीत नाही. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पूर्ण नावांसोबत यांची ओळख मी तुम्हाला सांगेन. आज गोंधळाचा दिवस आहे. म्हणजे आपण आता इथून बनवतो.
नवला जाईल तुला शरण आलो भावा बाप देवा वडील देवा तुला शरण आलोय कालकाई माता आईची तुला शरणगती पत्करलेली भाई वापराय माता तुला शरणगती पत्करलेली आहे भावा बहिणी तुला शरणगती पत्करलेली आहे भावा पूर्वजांना तुला शरण आलोय खेड्या महाराजा तुझ्या बसला असलेला खेळ करणं त्याला शरण आलोय चक्राज माशिवड्या बाप्पा तुला शरण आलोय दरवाटकर बाबा तुला शरण आलोय कालके मार्ग्या तुला शरण शिला माते तुला शरण महादेवानं तुम्हाला शरण आलोय बा सांगवांच्या खेळखान्यात तुम्हाला शरण आलोय मशेदर बाबा 5 गावचा अधिपती राजा तुला शरण आलोय तुमचा खेळखाना वरपासून इथपर्यंत सांगापासून सर्व आज तुझी राहिली आहे पूर्ण चतुर्जुमावर राहिल्या आहेत त्यांच्या संस्कृतीमध्ये परपंजामध्ये सुटपती दे काय देवात परदेशामध्ये आहेत त्यांच्या वाटेवर सासरगा मंदरगाव जेव्हा प्रसंग पडला जेव्हा जेव्हा संक्रांत बाबा असा आम्हाला सातास करणे आणि भर रात्री मान्य करून घ्या महादेव तरी गाव आज गोंधळ त्या निमित्ताने तुला राखण घातली याची मागणी करून मुंबई पासून आज सारा बाजूला वर्षा गोंधळ धरलाय आज चतुर्थीमध्ये चरणावर राहिले जाय त्यांच्या संस्कृतीमध्ये परपंजामध्ये सुखपती दे काय देवात परदेशामध्ये आहेत त्यांच्या पाठोपाठ सादरगा मंदिरात त्यांच्या प्रसंग पडला तुझ्या नावाची माध्यम थांब करा असा मला सातास कर दे आणि महाराज बरं आता मान्य करून महादेव आता गोष्ट द्यायचं ते आपल्याला
त्यानिमित्ताने तुझी आठवण गावाने केलेली आहे, फटाफटलाने केलेली आहे. तुला नारळाचा फळ ठेवलेला आहे, भावा कोंबडा धरलेला आहे, तो मान्य करून घे. काय विघ्न आहे तिकडे दूर कर. आणि नोकरी धंद्यात पोरं कामावर जातात तरी आई माझी आईशी त्यांच्या पाठीशी उभा राहा. नोकरी धंद्यात पैशा रुपयात सगळ्या गोष्टीत उभा राहा आणि या देण्याच्या देण्यात उभा राहा मान्य करून अरे मी कसं आहे टणटणी जातो म्हणून नारळ कसं टणटणी चांगले आहे काय तिकडे शिलवली काही काही तिथे नाही खायला माहिती नाही. रती महारथी बाबा पुढे घेऊन आता काही चालत नाही आमचा आपला तू मान्य करून घे बहिणी. सगळ्यांच्या डोक्यावर बसलेला बाबा तू पांडुरंगाचा भक्त आहे तरी सगळे आमच्या गावच्या लक्ष ठेव. दोन्ही मानकऱ्यांनी लक्ष ठेव. हे गावचा ठेवलाय ना बोललो नाही पहिला बोललो नाही गावचा भगवंता बाबा मान्य करून घ्या. देणार देतोय तो मान्य करून घे आणि पाठीशी गावाच्या पुरा उभा राहा आणि हे दारवा पिरवा पितायत ते बाबा काहीतरी होतो त्यांनी सोडव. हो चांगला झाला जागा तिकडे पुढं हे बुवा नारळ कसा आणला नारळ नाचका निघाला. कसा नाचका एवढा नवीन नारळ हो बरोबर आहे चांगला निघालाय. निव्वळ पाणी असतं काय काय याच्यात ना पाणीच असतं नाश्ता निघाल्यावर चांगला असतं चांगला असतं. हा घेऊन जाऊन टाकायला चांगलं काय तुम्ही धरलेला पाहून ना आता नंतर फिरून गेले
Hey!
म्हणा